सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं एस पी गोट फार्म सोलापूर या हर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी टॉप क्वालिटीमध्ये काटेवाडीमध्ये 35 शेळ्या व 25 पिल्ले विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. पिल्लांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता आणि शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता. या 35 शेळ्यामध्ये 10 शेळ्या जवळपास 3 महिन्याच्या गाभण आहेत. तुम्ही क्वालिटी शेळ्यांची पाहू शकता. अतिशय टॉप कंडिशनमध्ये वातावरणामध्ये सेट तर योग्य रेटमध्ये विक्रीसाठी आहेत. पिल्लांचीही क्वालिटी पाहू शकता. जवळपास 1 महिन्याचे किंवा 15 दिवसाचे पिल्ले आहेत. क्वालिटी पहा तुम्ही. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहे, ॲड्रेस आहे गाव गुजनूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तर मोबाईल नंबर स्क्रीनवर देण्यात येणार आहे, तर कॉल करू शकता अधिक माहिती जाणून घेण्यासाठी. तर क्वालिटी पहा. धन्यवाद.